काय बोलते होते बेटा मी हाँ चना खावरी चना खावरी चना खावरी बोले सुन नो आहे ना बोया ये बिटिया आमच्या बस्तरचो गोंडी की हो चना खावरी नाही बोलत काय चना खावरी नाही बोलत ना काय बोलला ते ना चना फुलरी अच्छा फुलरी बोलतो हाँ. खावरी सुनले ना चना फुलरी हाँ. नानो नानो बयरी ए बोले ए नानो नानो काय नानो कोणी काय बोललं हाँ? नानो हाँ? मैं तो हरवी भी ताना कोणी तानो कार जानो साहब मन जानत ने येते सुन द का जायची तू मैं हो काय के सांगू अरे बाबू काय होई ते वाटले समोसा खाते खाते भुर्जान बीटा संग निकरलू हां मखनी गरम गरम निरली हां उनके राती बिराती बासी नीति आलू की दिला आज मी काय के सांगू आज मजे पुरे पुरे होऊन उनच्या पाठे पाठे मैं काय येतं काय भाटाभाटी बसतो विचार असता नाही हां. कधी दूध आहे ना तू कधी दूध आहे ना तू मग तो पाणी नेचे मोया होले ना कहाँ जावे कहाँ नहीं बोलले हे काम करले दे सुन आम्ही बोलले ने दर हाँ बिजापूर गावाने इलू से हो काय का जिलू से काय करी बाबू सांगतो मला सांगू मा हां मांतर दखनी एका किटलो आज नोनी मन काय असं कोच मुंडे ओखनी कोच मुंडे लिका पडुकले कुसीका सिका सांगतो बरं सांगू मा मांतर दके ताईलो सपाय नानी नानी पिला मन के हो नानी नानी नोनी मन के नोनी मन. आवे छेमट खाऊ बाबू के काय के सांगू आज बाबू जानीस हाँ. हाँ दहुन नोनी सरगिरू के चेगुन माती चापड़ा फुटा दे उन्हे सरपंच मामा घर नानी लेकी आहे कोणी आहे ते घोगडी नोनी हो हुई आहे अच्छा सरपंच मामा घर आहे हो बोलले का काय खायचं ना हाँ रे दखनी हसून दे मांतर काय समोर घोगडा आहे पुरे दात आहे मोजी असं झुटा मुंडी आहे काय हो तरी तर आले उतरून झालं पण मुठाय चिंगडी लटकताना मोजी लटकताना आलं होतं मुंड मुंड ये ना ये बेचून डोंगरी कटा कटा ये जंगल के कौन से सब्जी उसने बना लो नहीं होने जंगल के नहीं रे बोया रुक रही के रुक रही काट लाज वो देखो हाँ तो मैं काय बोल रहे बाबू जानी हाँ आदि तक हम इसे केंद्रीय संचार ब्यूरो हाँ बोले हम तो केंद्र सरकार वाटले हम के बीजापुर गांव ने पोटाला शो शहर बाट लेता है दिला आजी आमचे गावचे लोक काजे हाँ. कयेक प्रकारचो नानी लोक काजे बडे लोक काजे दादा काजे दीदी काजे फाटो काजे हाँ आय हमचे बाईले मन काजे बोले हाँ मन कर बाईले नहीं आए फाइनेंस कराएंगे बेको तक बीजापुर में हाँ फाइनेंस होय दे फाइनेंस होय दे फाइनल हो ये तो काजे बोले हमचो केंद्र सरकार हम के जानी योजना निकराली से हाँ. हम के ना बाईले बोले मिलू आहे फायदे वर मानतात ना हाँ. सांगतो बरं सांगू हाँ. मानतात आम्ही दगे खाईलो सपाट आता दीदी मग जुवार भेट करलू करू हम जो मासा दा लोक कला मंच वाटले हम चक्कर मंडला मोर लागतो नाड तर खाली दामा नाट दकाऊ आहे येता कीच बोले गाऊ आहे असं हो अरे ते नोनी बोलले वाट कोण नाही ते नोनी हो असं तू मोय बोल करले ए नाट के आम्ही दग तुता ओ काय हम बसून बाकी ने आले जामा जम दको आले जो जीव के पेरे उल्टा पुल्टा निकोटे आवन कामरा बीटा वन साहब बनी रहा झुनी झुनी हम जो साहब मन नंबर वाले मन खामी अच्छा ताली बजान बातीले स्वागत करूँ